नमस्कार मित्रांनो, विषय चित्रकला या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत। मित्रांनो, आजची ही व्हिडिओसुद्धा ॲब्स्ट्रॅक्ट ड्रॉइंगवरती आहे। मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक शेप्सचा वापर करून ही ॲब्स्ट्रॅक्ट ड्रॉइंग क्रिएट केली होती, ड्रॉ केली होती। गेल्या व्हिडिओमध्ये आपण लाईन्सद्वारे आणखीन एक ॲब्स्ट्रॅक्ट ड्रॉइंग ड्रॉ करणार होतो, बनवणार होतो। ते आपण गेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला जमलं नाही, त्या कारणास्तव ही मी दुसरी व्हिडिओ बनवतोय। तर मित्रांनो, ही ॲब्स्ट्रॅक्ट ड्रॉइंग मी लाईन्सद्वारे बनवणार आहे, तर तुम्ही बघा, ऑब्झर्व करा मी कशी काढतो। ही व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह ठरेल। तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो, येथे मी एक डार्क पेन्सिल घेतोय, म्हणजे डार्कर ग्रेडची पेन्सिल घेतोय आणि एक इरेजर वापरेल। बाकी सगळं मी डायरेक्टली फ्री हँडद्वारे ड्रॉ करेल आणि जास्तीत जास्त लाईन्सद्वारे मी ड्रॉ करण्याचा प्रयत्न करेल। तर मित्रांनो, ऑब्झर्व करा आणि तशा प्रकारे तुम्ही ड्रॉ करा। तर चला सुरुवात करूया।
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ॲब्स्ट्रॅक्ट ड्रॉइंग काढून कंप्लीट झालेली आहे। तर मित्रांनो, तुम्हाला ही ड्रॉइंग कशी वाटली? होप सो तुम्हाला आवडली असेल। तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच। तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एखादा नवीन ड्रॉइंगसोबत। तर सध्यापुरतं इथेच थांबूयात। जय हिंद, जय महाराष्ट्र।